हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण महाराष्ट्राची स्पेशल रेसिपी बघणार आहोत. पिठलं भाकरी आणि ठेचा. गरमागरम ज्वारीची भाकरी, पिठलं आणि त्याच्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचा, दही आणि कांद्याची पात. हे जर असेल तर जेवण खूप छान होतं. महाराष्ट्रातलं खूप फेमस जेवण आहे हे. आज याची रेसिपी बघणार आहोत आपण. सर्वात आधी आपण ठेचा बनवून घेणार आहोत. ठेचा बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलाय आणि त्याच्यात 3 टेबलस्पून शेंगदाणे घातले आणि ते छान खरपूस भाजून घेणार आहे. मीडियम हीट वरती भाजायचे ते. तुम्हाला जर ठेचा खूप झणझणीत हवा असेल तर तुम्ही शेंगदाणे स्किप केले तरी चालतील. आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि याच पॅन मध्ये मी 1 चमचा तेल घातले आणि त्याच्यात 6 ते 7 लसूण पाकळ्या घालतीये आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या. या तिखट हिरव्या मिरच्या आहेत आणि हे मी झाकून ठेवतीये, म्हणजे मिरची एखादी जर फुटली तर ती उडायला नको म्हणून. हे तेलात छान भाजून घ्यायचंय लसूण आणि मिरची. लसूण मिरची छान भाजून झाले. हे थंड होऊ देऊयात. आणि पिठल्यासाठी पण मी मिरची आणि लसूण ठेचून घेणार आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सर मध्ये पण हे केलं तरी चालेल, पण खलबत्त्यात केलेलं खूप छान टेस्टी लागतं. आणि नंतर ठेचा पण मी याच्यातच बनवणार आहे, त्याच्यामुळे 1 मिरची आणि लसूण पण मी पिठल्यासाठी याच्यातच ठेचून घेते. हे छान ठेचून झालंय. आता आपण काढून घेऊया. आणि आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे घालतेय मी याच्यात आणि ते पण बारीक करून घेतेय थोडेसे. मध्ये मध्ये चमच्यानी मध्ये घ्यायचंय सगळं आणि मग परत बारीक करायचंय. शेंगदाणे थोडेसे बारीक झाल्यानंतर भाजलेल्या मिरच्या आणि लसूण घालतेय मी याच्यामध्ये आणि मीठ. आणि हे सगळं पुन्हा एकदा आपण बारीक करून घेणार आहोत. आपल्याला ठेचा जाडसरच ठेवायचा आहे. लसूण मिरची आणि शेंगदाणे छान बारीक झालेत. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालतीये, म्हणजे छान टेस्ट येईल आणखी. आणि ती पण थोडी बारीक करून घेतली. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही ठेचा पण मिक्सर मध्ये करू शकता. फक्त थोडासा जाडसर ठेवा, म्हणजे चव छान येते. आपला ठेचा तयार आहे. हा आपण काढून घेऊया आणि आता पिठल्याची तयारी करूया. मी एक बाउल घेतलाय आणि बाउल मध्ये मी 3 चमचे बेसन घेतलीये, 3 टेबलस्पून. आणि याच्यात थोडं थोडं पाणी घालून मी याची छान पेस्ट करून घेणार आहे. पिठलं 2 पद्धतीने करता येतं, त्यातली एक पद्धत मी शेअर करते. या पद्धतीने केल्यामुळे पिठल्यात अजिबात गाठी होत नाहीत आणि छान होतं. ते एकसारखं कन्सिस्टन्सीचं छान होतं पिठलं. आणि जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तरी तुमचं पिठलं बिघडणार नाही. आणि दुसरी काय पद्धत आहे ते पण मी तुम्हाला पिठलं करताना शेअर करेल तुमच्या बरोबर. आपली पेस्ट छान तयार आहे. आता आपण पिठलं करून घेऊयात.
कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवले. त्याच्यात जिरी, मोहरी घातली आहे आणि छान तडतडू द्यायची ती, आणि कढीपत्त्याची पानं घातली. याच्यातच आपण मिरची आणि लसूण ठेचून घेतला होता, तो पण घालूया. आणि थोडंसं परतून झाल्यानंतर याच्यात मी बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा छान ट्रान्सलुसंट होईपर्यंत, गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यात मी थोडी हळद पावडर घालतीये आणि मीठ घालतीये आणि हे मिक्स करून घेतीये. हे छान मिक्स झालंय. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आपण बेसन मिक्स करताना पण अर्धा बाउल पाणी घातले जवळजवळ, आणि आता मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आता याला झाकण ठेवून छान उकळी येऊ देऊयात. आपल्या पाण्याला छान उकळी आली. आता याच्यामध्ये आपण तयार केलेला बेसनचा जो घोळ आहे तो घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे याच्यात तुम्ही बेसनचा घोळ न घालता वरनं पीठ सोडायचंय, वैरायचं म्हणतात त्याला. तशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता, पण त्याच्यात गाठी होण्याची शक्यता जास्त असते. ही सोपी पद्धत आहे बेसन करण्याची किंवा पिठलं करण्याची. बेसनाचा घोळ घालून एका हाताने हलवत राहायचंय आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथं तुम्ही चेक करू शकता की मीठ तिखट बरोबर आहे ना, आणि जर कमी जास्त काही असेल तर ते घालू पण शकता. आणि झाकण ठेवून आता हे 8 ते 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचंय. पिठलं खूप छान शिजलं पाहिजे, नाहीतर पोट बिघडण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता आपल्या पिठल्याला छान रंग आलाय आणि ते शिजून छान तयार आहे. आता याच्यात आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आपलं पिठलं आणि ठेचा तयार आहे. आता आपण ज्वारीची भाकरी करायला घेऊया. मी 1 बाउल ज्वारीचं पीठ घेतलंय, ते ताटात घेतलंय आणि ताटाच्या खाली मी एक नॅपकिन ठेवलेला आहे. आणि या पिठामध्ये आता मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहे. एका वेळेला 1 ते 2च भाकरीचं पीठ मळायचंय, जास्त पीठ मळून नाही ठेवायचं. हे पीठ जास्त घट्ट किंवा पातळ नाही मळायचं, मध्यम कन्सिस्टन्सीचं मळायचं. आणि आपल्या तळव्याचा जो हा भाग आहे हाताचा, मनगटाच्या इथला, त्यानंच हे पीठ रगडून रगडून मळायचे. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित रगडून मळल्यानंतरच भाकरी छान एकजीव भाकरीचं पीठ होतं आणि भाकरी छान होते. आपल्या भाकरीचं पीठ मळून तयार आहे. यातलं मी अर्ध बाजूला ठेवतीये आणि एक गोळा करून घेतीये आणि तो हाताने चपटा करून घेतीये. आणि आता मी ताटामध्ये सुकं पीठ घेणार आहे ज्वारीचं आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवणार आहे आणि हाताला पण थोडंसं ज्वारीचं पीठ लावून थापून घ्यायची भाकरी. मध्ये मध्ये हाताला सुकं पीठ लावायचंय आणि भाकरी व्यवस्थित ताटात फिरली पाहिजे, नाहीतर ती ताटाला चिकटून बसते.
आपली भाकरी छान थापून झाली आहे. आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया. तवा भाकरी टाकताना एकदम गरम पाहिजे आणि पिठाची बाजू आहे ती वर आली पाहिजे. आणि आता या बाजूला आपण पाणी लावून घेऊया. संपूर्ण भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचंय आणि ते पाणी सुकल्यानंतरच आपल्याला भाकरी पलटून घ्यायची. भाकरीचं पाणी पूर्ण सुकलंय. आता आपण भाकरी पलटून घेऊया. आणि आता या खालच्या बाजूनी भाकरी पूर्ण भाजल्याशिवाय परत उलटायची नाही. भाकरी भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. भाकरी उलटून बघायची, थोडीशी जिथं कच्ची वाटेल तिथे भाजायला ठेवायची. तिथं प्रेस करून उलटण्याने किंवा हाताने तुम्ही भाजू शकता. आणि दुसऱ्या बाजूनी भाकरी जेव्हा संपूर्ण भाजली जाईल तेव्हाच मग आपण उलटून टाकायची ती. दुसऱ्या साईडने आपली भाकरी पूर्ण भाजली आहे व्यवस्थित. आता आपण ही डायरेक्ट फ्लेम वरती भाजूया. तुम्ही बघू शकता आपली भाकरी छान फुलली आहे. पण डायरेक्ट फ्लेम वरती भाजताना थोडीशी काळजी घ्यायची, वाफ हातावरती येऊ शकते. आपली भाकरी व्यवस्थित छान भाजून झाली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. गरमागरम पिठलं, भाकरी आणि ठेचा खूप छान लागतो. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.